नमस्कार. आज आपण खानदेशी पद्धतीचा झणझणीत असा ठेचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे ठेचा बनवण्यासाठी 7 ते 8 जाड मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये 3 ते 4 आपल्याला बारीक हिरव्या तिखट मिरच्या घ्यायच्या आहेत. जाड मिरच्यांमध्ये तिखटपणा थोडा कमी असतो, त्यामुळे आपण बारीक मिरच्या 3 ते 4 घालायच्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. ठेच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर आता शेंगदाणे, मिरच्या हे सर्व आपण एक-एक करून भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती मिरच्या भाजताना या पद्धतीने तुकडे करून घालायचे आहेत जाड मिरच्यांचे, म्हणजे ते लवकर भाजल्या जातात आणि भाजण्यासाठी आपल्याला सोपं पडतं. यामध्येच आपल्याला बारीक मिरच्या सुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल घालून आपण मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तेल घातल्यामुळे मिरच्या लवकर भाजल्या जातात. मिरच्यांचं जे आवरण आहे ते अगदी मऊसूत होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरची चेक करण्यासाठी इथे आपल्याला चमच्याने या पद्धतीने टोचून बघायचं आहे. जर मिरची आपल्याला मऊसूत लागत असेल तर मिरची अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. मिरची भाजून झाल्यानंतर काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला शेंगदाणे सुद्धा खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. या जाड मिरच्या खानदेशामध्ये ठेच्यामध्ये किंवा मग वांग्याचं भरीत बनवलं जातं त्यामध्ये या भरपूर प्रमाणात वापरल्या जातात. चवीला छान लागतात आणि कमी तिखट असल्यामुळे या मिरच्या खानदेशामध्ये बऱ्याच पदार्थांमध्ये वापरल्या जातात. शेंगदाणे सुद्धा भाजून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला लसूण पाकळी आणि कोथिंबीर सुद्धा भाजून घ्यायची आहेत. लसूण भाजल्यामुळे लसणामधला जो उग्रपणा आहे तो निघून जातो आणि कोथिंबीर सुद्धा ठेचण्यासाठी आपल्याला सोपी जाण्यासाठी आपण 2 ते 3 मिनिट तव्यावरती परतून घ्यायची आहे. सर्व भाजून झाल्यानंतर आता ठेचा ठेचून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आधी लसूण ठेचून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स होतो. लसूण ठेचून झाल्यानंतर आपल्याला मिरच्या गरम असतानाच पटापट ठेचून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित ठेचल्या जातात. थोड्याशा थंड झाल्यानंतर मिरच्या व्यवस्थित ठेचल्या जात नाही, म्हणून गरम असतानाच आपल्याला मिरच्या ठेचून घ्यायच्या आहे. इथे आपण अर्धवट मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. अर्धवट मिरच्या ठेचून झाल्यानंतरच आपल्याला भाजलेले शेंगदाणे ठेचून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे मिरच्यांमध्ये ठेचताना थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत, खूप जास्त बारीक करायचे नाहीत. जाडसर असले तर चव खूप छान लागते ठेच्याची. तर ते बघू शकता ठेचा अगदी व्यवस्थित असा ठेचून झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला भाजून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर सुद्धा 2 ते 3 मिनिट आपल्याला ठेचून घ्यायची आहे. तुम्ही बारीक चिरून सुद्धा घालू शकता, पण ठेचून घेतलेली कोथिंबीरची चव छान उतरते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ ठेच्यामध्ये सर्वात शेवटी घालायचं आहे. सुरुवातीला घातलेलं असेल तर मिरच्यांना पाणी सुटू शकतं, म्हणून आपल्याला ठेचा ठेचून झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर आता आपण 2 ते 3 मिनिटांसाठी ठेचून घ्यायची आहे. ठेचा सर्व कुटून झाल्यानंतर आता आपल्याला चमच्याने सर्वात आधी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जर कुठे लसूण किंवा मीठ कमी जास्त लागलेलं असेल तर ते व्यवस्थित एकसारखं मिक्स होऊन जातं. हा ठेचा तुम्ही ताकाच्या कढीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा कळण्याच्या भाकरीसोबत किंवा कोणत्याही पदार्थासोबत तोंडी लावणीसाठी सुद्धा वापरू शकता. खूप छान, चवीला खूप छान लागतो आणि जाडसर शेंगदाणे असल्यामुळे दाताखाली आल्यानंतर चव खूप छान लागते. त्यानंतर आता ठेचा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर हवाबंद डब्यामध्ये फ्रिजमध्ये जर ठेवला तर 8 ते 10 दिवस आरामात टिकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.